विश्व कोंकणी ಚಾನಲ್च्या अदम्य कोंकणी चैतन्य कार्यक्रमाचं अग्या सुस्वागत. आजच्या अदम्य कोंकणी चैतन्य अतिथी होऊन आमच्या गोष्ट असं अमेरिकन तसल्ले सतीश राव मराठे हे मूलतः उडुपी जिल्ह्याच्या हिरेडकाचे. बाल्यांत मस्त बडातनांत असलं तर त्यापर्यंत स्ವಂತ छला आणि दुडिमेनी अमेरिकासोर जाऊन थंय 8 उडुपी कॅफे रेस्टॉरंट आरंभ केलसनी. त्यांच्या जीवना काय साहसात ठरला एक अनुभव. ह्या पूरा अनुभव ते कसे अमेरिका गेले, थंय कसा कष्ट करून त्या 8 रेस्टॉरंट आरंभ केल्यानी होण्याचा विषय पूरात आमच्या गोष्ट हंचून घेईन. तसं त्याच ह्या कार्यक्रमाचं मी अग्गेच्या परवानं स्वागत करता. नमस्ते. नमस्ते. सतीश मामा, तुमचं जीवनाचा आरंभ झाला हिरडकासून. तुम्ही थंयसून बँगलोरात एज्युकेशन केलं, तर थंयसून बँगलोर असून सायकल तुम्हाला सायकलचा आम्ही काय हुच्ची होणं सांगतो त्या तुम्हाला सुरू झाला. त्यापर्यंत तुम्ही नॅशनल लेवलवर सायकलिंगात गेलात, तर थंयसून अमेरिकाच गेलात, तर थंय हॉटेल्सकडून पुरा सुरू केला. ह्या इडी तुमच्या जीवनाच्या कथा अथवा अनुभव पूरा आमच्या प्रेक्षकांस एक हंचून घ्यायला म्हणून मी इतरांना. नमस्कार. तुम्ही सांगायसारखे आम्ही उपादलेलं आहे हिरडकांत 5th क्लासवर वाचलास आम्ही. वाचन झालं मग पप्पा बँगलोरांत रानपेचे कामागे करतो ಅಂತ मी अम्मा आणि माझे 4 जण बहिणी हिरडकांत होता. आणि मी थोडं पोखरी होऊन होते हिरडकांत. त्याच्यासाठी पप्पाला गावात व्हायला सोडल्यावर काय हो पुढे जाणता नाही म्हणून एक असता नाही आशे बाबांस आणि अम्मास. त्याच्यासाठी पप्पान मला बँगलोरान बोलवलं. तर बँगलोरानंतर पप्पाला बघन भियन काय तर वाचता करता झील म्हणून. तर बँगलोर बोलवलं. तसं मी वाचत होता. वाचताना मला एक पप्पा सांजेगे रानपे काम उद्देशी रानपे काम असं काही जाणतो होता. मी पप्पाला अनेक दाखले कॅन्टीन रोड साईड कॅफेटेरिया होता. थंय जाऊन मी पप्पाला हेल्प करत होता. स्कूलात जाऊन येऊन गे तर तो सायकलिंग गे थंय वेलोड्रम स्टेडियम असा कंटी रोड स्टेडियमचे गोटे. तो सायकलिंग बघत होता. मला भाಳ इंटरेस्ट होतं सायकलिंग करलं म्हटलं. तर सायकल नाही म्हणते मापेलं. पप्पान म्हटलं ना तू 7 क्लास पास झालं तुला एक सायकल घेऊन देन तर म्हणून. काय करायचं मी बारी ट्राय केला. 7 क्लास फेल झाला. तर पप्पाला जाऊन मी सुरू सांगला 7 क्लास पास झालसा म्हणून एक सायकल घेऊन दिले. सो सायकलांत मी थोडा त्यात अटलास सायकल आमचे काय रेसिंग सायकल ना ಅಂತ ಅಗ್ಗಂಪಿಲ್ रेसिंग सायकल MD रोड ಅಂತ गे अग्गंपिल ಅಂತ मी एक अटलास सायकल हळे सायकल घेऊन त्यासगे हँडल बारगे चेंज करून अटलास सायकल असं रेसिंग करून मी सायकल करत होतं बँगलोरांत. तसं म्हणून एक 2-3 दगदगले रेसिंग ಅಂತ गेलंत. तसं मी दगदगले रेसिंग विन केलं असं. तसं एक निप्पॉन कनकपुरा बेंगलुरू कनकपुरा रामनगर तसं बेंगलुरू रामनगर दगदगले रेसिंग ಅಂತ त्या सण पेपर अंतागे थोडा क्लिप आयलं मी विन झालं. तेव्हा कर्नाटक स्टेट चान्स मला इंटरेस्ट होतं. त्यांचं त्याला एक आम्हाला एक कर्नाटक स्टेट सायकलिंगचे हॅन तसं त्याच क्वालिफाय होलं तर लाईक सायकल हवं. त्यात आपल्याला दुड्ड नाही म्हणता. तो पप्पा पिलागे सलाम गे करून कोणा पिलागे धरण हेल्प करून एक रेसिंग सायकल त्याचा DCB आमचे सर्कल इन्स्पेक्टर अशोक म्हणून तो चामराजपेठेत त्याने एकीकडे जाऊन थोडं दुड्ड गिड्ड कलेक्शन करून मला एक लाईक रेसिंग सायकल घेऊन दिलं. त्या रेसिंग सायकल घेऊन मी थोडं रेसिंग सिरियसन घेतलं. तर आम्हाच पप्पाला आम्हाच कोणाच इष्ट नाही आणता. एकलं तू कॉलेज जावलावं करलावं म्हणून आचे असताना मी स्कूलात म्हणून सुरू सांगानं रेस सायकल रेस करायचे सायकल घेऊन भुवनचे कोणता रागायला सीधा सायकल घेऊन सीधा धर्मस्थಳ हिरेडका बेंगलुरू हिरेडकात बेंगलुरू सायकल घेऊन तसं काय करत होतं. मग इटलागे इष्ट असताना कर्नाटक स्टेट आणि मला एक चान्स गावला. एक 2-3 मी प्रूव्ड माय सेल्फ दॅट मी एक सायकलिस्ट असा म्हणून कर्नाटक स्टेट सायकलिंग मला मेंबरशिप गावलं. मग मी स्टेट लेवलान 2-3 रेस राईड केलं. 1978 ಅಂತ मी फर्स्ट कर्नाटक स्टेट चॅम्पियनशिप विन केलं. ते मडिकेरी टू मैसूरू दसरा रेस त्या वर्षाचा आता असा त्याचं म्हणून मला कर्नाटक स्टेट ಅಂತ चॅम्पियनशिप घालणं. मग स्लोली थोडा महाराष्ट्र खंडाला रेस आणि पंजाब अंत लुधियाना मग पटियाला रेस अगेंत गेला सर ना अगेंत विन झालं नाही. तर त्यागे बघन मग मी फायनली एक एशियाड 1982 मी सिलेक्ट झालं. एशियाड ಅಂತ कर्नाटकातून एक 2-3 जण गेलं.
मी बँगलोरसून फर्स्ट एकलो ओके तसं मी कर्नाटक एशियाडंत सिलेक्ट जावन रायड केलं म्हटल्यार विन गोल्ड मेडल कांय विन नाही बट वी आर सॅटिस्फॅक्शन एक सिलेक्ट जालसा म्हणून केलं एशियाडन तुम्ही पार्टिसिपेट पार्टिसिपेट होय सो त्या जाला पण एशियाडन पार्टिसिपेट केलं पर्यंत तुम्हाला वर्ल्ड टूर करला म्हणून कसं उमेद आयला मला एशियाडंत केलं म्हटलं मला काय विन गिन्न झालेलं नाही काय नाही ओके मला थोडं डिसअपॉइंट होतं माझ्यावर अगेन्स्ट होप होतं विन होता म्हणून माझे हे म्हणलं इंटरनॅशनल लेवल काय तर गेलेलं नाही त्याच्यानंतर त्यांचे दुसरे सायक्लिस्ट मी बघालो नाही काय स्पीड कसं म्हणून मग माझ्या बाबाने त्यांचं थोडं डिसअपॉइंटेड म्हणलं त्यांचं कसं म्हणून होत नाही एक मेडल गेडल घेऊन येतं इथलं खर्च केलं सायकल असा म्हणून काय नाही होतं सो मला एक नमनी बेजार का अचिव्हमेंट काय केलेलं नाही एक तर काय तर करला बाय म्हणून एक आशेंत मी सायकल घेऊन वर्ल्ड टूर करूया म्हणून तर वर्ल्ड टूर करूया म्हटल्यार एक आशा तिथल्यात वर्ल्ड काय म्हणून मॅप बघायला शिवाय वर्ल्ड काय म्हणून होत नाही त्याच्यासाठी त्यास अमेरिका जाऊन दे त्या अमेरिका खई असं म्हणून होत नाही ते अमेरिकन मूवी बघायला त्यानंतर ते अमेरिका बघायला विना काय दुसरं होत नाही आता पण त्यास तुम्ही कसं प्रिपरेशन केलं प्रिपरेशन म्हटल्यार अगदी त्यात जावलं म्हणून त्याचा मला पासपोर्ट हवे म्हणून होत नाही अंत ओके त्याचा मी फर्स्ट पासपोर्ट केलो पासपोर्ट करून त्यास विसा हवे म्हणून तेव्हा होत नाही माझे म्हणणं पासपोर्ट झालं कुठले तू गावात सोडून जावलं होता म्हणून म्हणतो त्यासाठी मी मागे 2-3 जण बोलले मागे त्याच काढलं त्यासाठी दूध हवे इथले दूध हवे विसा करला तर दूध हवे पासपोर्ट हवे त्याचा मी रोटरी क्लब लायन्स क्लब त्यांतागे जाऊन थोडं हेल्प घेऊन YMCA YHU अगेन जाऊन हेल्प घेऊन त्यांपुलागे रेकमेंडेशन लेटर घेऊन तसं मी दिल्लीत जाऊन विसागे केलंत ते ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस पूरा प्रिटी मच लायन्स क्लब रोटरी क्लब काही ब्रांचेस होते थंय हेल्प करत होते मस्त तसे होऊन मला विसागे गावलं इझी झालं ಹಾಗೆ ಕರ್ನಾಟಕ ಸ್ಟೇಟ್ ಗೌರ್ಮೆಂಟನ್ನು ಲೆಟರ್ दिले ಅದು ಗುಂಡೂರಾವ್ ಅಂತ आम्ही बाहेर सरताना आणि धर्मस्थळ वीरेंद्र हेगडेनं थोडं हेल्प केलं मस्त सायकलिंग जावलं मी स्टार्टिंग आलेलं धर्मस्थळ वीरेंद्र हेगडे पिला आशीर्वाद घेऊन वापस बँगलोर मग मी सायकलिंग स्टार्ट सो तुमचं वर्ल्ड टूर सुरू झालं बँगलोरसून होय वर्ल्ड टूर झालं बँगलोरसून बट फ्लॅग अप झालं दिल्ली माल गोत्सला प्रकार माल गोत्सला माहिती प्रकार इंदिरा गांधींनी तुमचं इंदिरा गांधीनं आमचे फ्लॅग अप केलं बट त्या कशा कनेक्शन आलं तुम्हाला आम्ही एशियाडंत असताना इंदिरा गांधी होते ना त्याचा आम्ही एशियाडंत कर्नाटकातून मोमेंटम दिलं होतं मग आमचे कसं ऑस्कर फर्नांडिस त्याने हिंसून होतं कर्नाटकासून मग आणि आमचे बँगलोरचे एकले मेंबर होते शामಣ್ಣ म्हणून TR शामಣ್ಣ म्हणून त्याने अरेंज केलं नंतर मग कर्नाटकातून एक झील जाणत असलेलं कामात रावलं कर्नाटक भवनांत जाग जेवण दिले नंतर सो तसे होऊन इंदिरा गांधीचे ते आम्ही राष्ट्रपती भवनातून सुरू केलं नाही इंदिरा गांधीच्या घराच्या गोटेच सुरू केलं फ्रंट ऑफ अर हाऊस म्हटले ऑफिशियल म्हणून हे केलं नाही त्यांच्या घराच्या गोटे त्यांनी फ्लॅग अप केलं तुम्ही वर्ल्ड टूर सुरू करताना तुमच्या घरच्यांचं रिॲक्शन काय घरच्यांचे रिॲक्शन म्हटल्यावर कोणाचं इष्ट नाही आणि कोणा नंबरलो नाही त्यांचं मी दिल्लीत जाणता इंदिरा गांधीचं बघता आमचे FM खान होतं स्पोर्ट्स आणता जीवराज आळवा घेऊन त्यांचं कोणाचं हे विषय होत नाही आणि कोणा नंबरलो नाही म्हटलं बॉम्बे सर जाणता येतं दिसून गोतच एक सायकल घेऊन खै खै भावता हिरडका जाणता धर्मस्थळ जाणता हेवणी तेवणी भावत असताना सो त्यांनी योचन केलं तिथून बॉम्बे सर जाणता मग वापस येतं म्हणून योचन केलं मग त्यात दुड्डू नाही म्हणते जावलं त्यातो मिनिमम $500 तुम्हाला हवे थॉमस कुकाचे ट्रॅव्हलरच्या ते टायमात ₹8 लाख घातल्यावर तुम्हाला 500 किटले झाले का 10,000 रुपये होते आम्ही ते दुड्ड नाही होते सो कलेक्ट करणं हेवणी तेवणी बॉम्बे अंत त्यागे करणं शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया सुनू आम्ही त्यात मिस्टर राव म्हणून त्याने आम्हाला सर्टिफिकेट दिले नाही शिपिंग कॉर्पोरेशन ते खै खै शिप जाणता खै आम्हाला रोड नाही त्यानंतर शिप घेऊन क्रॉस करलं होता म्हणून मग एअर इंडियातून आम्हाला एक लेटर दिले खै खै एअर इंडिया खै आम्ही क्रॉस करलं होण नाही त्यानंतर एअर एंट्री जावलं होता म्हणून तसं गे प्लॅन गे करून आम्ही बाहेर सरलं हिंसून ओके फर्स्ट कंट्री खाईल तुम्ही क्रॉस झाला आम्ही फर्स्ट कंट्री आयला म्हटलं आम्ही ॲक्च्युली हिंसून गेलेलं आहे इराणच ओके त्याचा पाकिस्तानाचे प्रॉब्लेम होते सो आम्ही एरोप्लेन असून बॉम्बेसून डायरेक्ट इराण गेलं ओके इराण जाणताना इराण इराक वार स्टार्ट झालं तर ते सेम फ्लायटान आम्ही रिटर्न आयलो ओके तर रिटर्न आयला मग आम्हाला भारी बेजार झाला ते वापस जावचे कसं आहे अम्मा आणि पप्पा नादीनं सांगले तर हो बॉम्बे सर जाऊन वापस येता म्हण वी आर टोटली डिसअपॉइंट आणि काय करायचं म्हणून कळलं आम्ही बॉम्बे आणि 1 महिने रावलो कोणाचं होत नाही आम्ही थंयसून आयलं असं म्हणून तर काय आता मीडियाचे काय कवरेज नाही म्हणते आम्ही तर बोलून आम्ही गेले 2 जण फ्रेंडांनी मग कथं बॉम्बेत रावून मग थोड्या बघान मग वी प्लॅन्ड अँड लेफ्ट बॉम्बेसून शिपिंग कॉर्पोरेशन शिप जाणतो जॉर्डन आला खाबा आम्ही थंय गेलो जॉर्डन आला खाब थंयसून मग टर्की गिरकी बावन वी स्टार्टेड
मागे शिप अंत वी क्रॉस द सुएज कॅनल टू ಈಜಿಪ್ಟ್. ಈಜಿಪ್ಟसून रोड अंत वी ट्रॅव्हल pretty much 7-8 कंट्री भावन मागीर थंयसून आमी लिबिया आयला. लिबियासून वी एंटर्ड वाया तेदो सायप्रस रोड आयलँड क्रिटा हेगे क्रॉस करून आमी ग्रीस आयले. थंयसून आमची युरोप स्टार्ट जालें ट्रीप. मला ಗೊತ್ತಸಲ ಮಾಹಿತಿ ಪ್ರಕಾರ तुम्ही 52 कंट्रीज क्रॉस करून अमेरिका गेले. होय 52 कंट्री. ह्याच्या म्हटलं तर इट टूक अराउंड 4 years. या अबाउट 3.5 to 4 years. होय. ह्या 4 years तुम्ही फायनान्शियली अरेंजमेंट कसं केलं? फायनान्शियल म्हणल्यार आमचे काय ದುಡ್ಡು नाही. $500 ट्रॅव्हल ಚಾಕ तशेंच ತೊಂಚೆ आमचे पाकेट ಅಂತ ಗೆಲ್ಲ ಕಡೆ ಎಂಬಸಿನ್ಸ್ आमी लेटर धाडत कॉन्सुलेटर्स लेटर धाडत ते थोडं गावांत एम्बेसी कॉन्सुलेट अंतना गव्हर्मेंटाच्यान हेल्प करता कॉन्सुलेट त्यांनी फंड रायझिंग कामाचे कारण तेंत ऑन द रोड आमी लोकल रोटरी क्लब JCC त्यांचं आमी लेटर धाडतो असे आमी ಎಂತ आसा हे गाव ते हे टायम ಅಂತ म्हणून आमी एक स्लाइड शो करत जावन सो वी यूज टू कलेक्ट लिटल मनी फॉर आमचे हेंत ಕೆಲವು ಕಡೆ गावत ಕೆಲವು ಕಡೆ गावत नाही ಅಂತ ಮತ್ತು तसे एगोगदा 5 स्टार होटलांत जाग देतो एगोगदा जाग नाही आमी रोड साइड अंत निदतो ಅಂತ. हो इतल्या 3.5 years तुमच्या जर्नीच्या मध्ये केदो तरी तुम्हाला फाटी चाला आता फिरे ह्या होणे ಹೊಂತೆ ಯುರೋಪ್ ಅಂತ आमी ॲक्च्युअल रशियन तो होते युरोप आमी आलतना हेवी स्नो आमाच राईड करला होणे अंते गव्हर्मेंट आणि पोलिसांना सांगले यू कॅनॉट राईड हियर म्हणून आम्ही काय करला अंत आमाच वर्क परमिट नाही काय नाही आणि 3 महिने ते रावलं विंटर अंत काय करायचे. मागीर ऑस्ट्रियन असताना थंय एक लॉ होता फॉरेनर्स आणि आयल्यार तेंपे दुड्ड नाही म्हटल्यार त्यांचं एक टेम्पररी वर्क परमिट देतो त्याने आम्हाच एक 3 महिन्याचे वर्क परमिट दिले तेव्हा आम्ही न्यूजपेपर विकायचे रोडांत राबून. तो 3 महिने ते अपार्टमेंटाचं भाडं आहे जेवणाचं सो बी मेकिंग लिटल दोघांनी सर आम्ही माझे फ्रेंड म्हटलं 3.5 years अंत तुम्ही जर्नी करून गोष्ट कामं केलं? होय 2-3 कडे काम केलं आम्ही. या पेपर एकांचे फार्मान जाऊन ग्रेप्स पिकअप करायचे ते केलं आम्ही. होय तुमच्या हिंसून इंडियासून सुरू करताना अल्टिमेट खैन जाऊन आम्ही रीच होला काहीतरी काय द्या आमचे गोलत नाही होते ಒಟ್ಟು वर्ल्ड भोवलवे इंडियास वापस आयवलवे. वर्ल्ड काय म्हणून आम्हाला समाचार होत नाही बरी मॅप बघायला तिथलेत. आज एक्झाम्पल हिंसून मी ग्रीसाच गेल्ले मागे नेक्स्ट युगोस्लाविया म्हणून आम्हाला गोत नाही या अल्बेनिया जानता हा ना आम्ही रोमेनिया जानता म्हणून गोत नाही. मॅप बघायचे ते मॅप कसं रोड स्ट्राईक जानता ते प्लॅन करून आम्ही युगोस्लाविया गेला. आत्ता देर इज नो युगोस्लाविया नो मोर तो युगोस्लाविया तसं युगोस्लावियाचं नेक्स्ट रोमेनिया चेकोस्लोवाकिया म्हटल्यार आम्ही वी डू नॉट क्रॉस द होल कंट्री कितल्या गोटेसून क्रॉस करला होता तिथल्या गोटेसून आम्ही क्रॉस करत होतो. एंटायर 3.5 years अंत तुम्हाला काय प्रॉब्लेम काहीतरी जानता? सो प्रॉब्लेम एक कडे जालेंत म्हणजे युगोस्लावियन जालेंत रात्री जाऊन आम्ही निदलेंत एक चर्चेचे गोटे रात्री ಎಂತ जोर पावस आमास बॉर्डर थोडे ತೊಂದರೆ जाले पास करले ग्रीसासून येताना तेदो थोडा प्रॉब्लेम अंते कम्युनिस्ट कंट्री म्हटलं इंडियन चान्साक भारी थोडे वेलकम करत नव्हतं कम्युनिस्ट कंट्रीच्यांनी तेदो इंदिरा गांधी म्हटल्यार थोडे भारी फेमस ते टायमांत आमासागे तो आमास थोडे बॉर्डर थोडे ತೊಂದರೆ जाले तो एक बॉर्डर सिक्युरिटी काय म्हण गोत नाही थोडे डिले होऊन आमास विसा गावताना थोडे डिले होऊन आम्ही युगोस्लावियासून बेलग्रेड येताना लेट जाले आमचे 10 ಗಂಟೆ सायकलिंग ऑलमोस्ट 14 ಗಂಟೆ जाले आमास येऊन पावताना रात्री कॉन्सुलेट बंद होते आणि कसलं गावलं नाही आम्ही एक चर्चेचे गोटे जाऊन रात्री निदलो अद्दी ಎಲ್ಲ ಕಡೆಗೆ मी सायकल चैन बांधून पायस बांधून निदत कोण तर ಹೊಡ್ತತ म्हणून सायकल सामान तर आम्ही रात्री निदाले टायर्ड होते ना आम्हाला गोत ना आमचे बॅग माते खाल ठेवलं आमच्या बॅगान पासपोर्ट होते त्यात बॅग सायकल ना आमचे बॅग चोरी गावून दिले. सो आम्हाला युगोस्लावियान पासपोर्ट गेला मागीर आम्हाला पासपोर्ट नाही नेक्स्ट झाला आम्हाला पासपोर्ट नाही म्हणत होत नाही आमचे आम्ही पासपोर्ट असं म्हणत येवचें केलं बॅग गेल्ले मागीर 2 दिवस मागे आम्हाला कळलं आमचे पासपोर्ट नाही म्हणून मागीर आम्ही कॉन्सुलेटान जावन मागीर अप्लाय करून त्याच एक 2-3 वारां लागले आम्हाला पासपोर्ट गावले टेम्पररी आणि त्यान तागे आमची झेरॉक्स कॉपी ते कसलं नाही तर प्रूव्ह करला आम्ही हे कंट्रीसून आयला आसा तसं तर आम्ही घरात धाडत होते माझ्या अम्माला आगे कंट्रीचे पासपोर्टाची कॉपी करून धाडत होते तो त्यागे हाडेन पासपोर्ट ऑफिसान दाखयन मागीर म्हणजे आम्ही वी हॅड अ डिप्लोमॅटिक पासपोर्ट रेग्युलर पासपोर्ट नाही ते आमचे आपलं डिप्लोमॅटिक पासपोर्ट इमिडिएटली विसागे गावतो. सो अमेरिकन तुम्ही जाऊन लँड झाल्यापर्यंत तुम्ही काय करला इंडियास वापस येऊन चोणार अमेरिका जायल्ले मागे मला इंडिया सत्त जेवणचे प्लॅन होते म्हटल्यार आम्हाला तिथले काय गोत नाही ते काय करला 1 लाखान बघला आम्ही चड वाचलं नाही समय इंग्लिशन नाही आणि आम्ही गोताला दोग 3 जण फोन केल्ले गोताला सो कोण फोन रिप्लाय नाही आम्हाला एक नंबर
म्हणल्यार अननोन कंट्रीन तर भाशा नाही, थोडं बिल्डिंग खर्च चड आसा, जाग रावले खंय नाही, YMCAत रावत होते, त्याने एक वारस फ्री दिले नंतर आम्ही योचन केलं वापस जावलं म्हणून. मग असे अंताने एक जन गावला मी न्यूयॉर्कांत, त्याने म्हणले खंयसून आयलं तुम्ही. म्हटलं की तेच वापस जाता इथं रावा कामागे गावता, मी तुला काम घेवन देता म्हणून एक शेट्टीचे गावांच्यानी. तो त्याने बोले म्हणून आम्हाला काम दिलें तो रावायला जाग होते, बट इट वॉज इलिगल, आम्ही काम करायच्या सारखं नाही होतं. मग आम्ही स्टार्ट केलं त्याच्या रेस्टॉरंटात काम असं. सो रेस्टॉरंट काय काम केलं सुरू केलं मी पात्र धुवनचे काम आम्हाला रांदपीचे कसाल गोत नाही अंत. आणि अद्दी काम गावले मला पात्र धुवनचे आणि इंग्लिशान नाही तो वेटर काम करला. इंग्लिश तर म्हटलं तिथलं लायक इंग्लिश नाही आमचे, तो वेटर काम तो गावला नाही. पात्र धुवले आणि जमानागे गावात होते आणि खर्चाचं दुड्डू तो मी पात्र धुलं सुरू केलं. ओके त्यापर्यंत तुम्ही थंय गेल्यापर्यंत मग तुमचं एज्युकेशन स्टार्ट करतात. होय मला थंयसर तुम्हाला एज्युकेशन ಬಗ್ಗೆ ಒಲವು ನೈಂತೆ ಒಲವು ಹೊಂತೆ ಅದ್ದಿಸೂನು म्हटल्यार बेंगलोर ಅಂತ असताना तो ಹೊಂತೆ म्हटल्यार पप्पाच्या भंगागे बघन मला एक पप्पा यांचे भंग 4 जण बहिणी असा मला एक काय तर करला बाय एज्युकेशन इम्पॉर्टंट होते तर पप्पा बिल तिथलं दुड्ड नाही आता. आय डोंट वॉन्ट टू बी बर्डन टू हिम. माझ्या होल आयडिया मी एक काम करन तर हँड्स थोडं हेल्प करला बाय आणि पुढे पप्पाचे काम बघायचे पप्पन कष्ट यांचे बघन बघन मला भारी बेजार झालं. दाखलं बेजार म्हणून सांगून गेलो मला त्याचा अर्थ उगत नाही त्याचा आत्ता कळताचा. तो त्याच्यानं काय तर करला म्हणून आधीसून आशे होते कशा करायचे म्हणून ಗೊತ್ತಾಯ್ತು. तर अमेरिका आयला मग मला एकलो तसे रेग्युलर कस्टमर ಅಂತ होटेल ಅಂತ असे बोलता बोलता गुजरातीचे ऐकलं. त्याने म्हटलं तू इतल्या स्मार्ट असा गे करता तर तू किती शाळेत जाऊ नको. मग मी म्हटलं असं असं माझे सिच्युएशन असं म्हटलं. तर म्हटलं त्याचे एक सिच्युएशन तुला आता व्हिसा व्हॅलिड नाही, तू कॉलेज असेल तुला व्हिसा व्हॅलिड होता. कसे टुरिस्ट व्हिसा ಅಂತ आयला तू कॉलेज सीटಗೆ व्हिसा व्हॅलिड होता म्हटलं. तुला बी कितले व्हिसा आम्ही आणि 2-3 महिने बाकी धंदा एक्सटेन्शन केलं तर मी म्हटलं इमिडिएटली कॉलेज असतं त्याने वरून मला हेल्प करून मी एरोनॉटिकल हँड मी स्टार्ट केलं आधी. ते बोईंगाचे स्कूल त्यांचं स्कॉलर्स मात्र सोडतात. तर माझ्या लक काय म्हण गोत नाही ह्याचे एक इन्फ्लुअन्स मला एक सीट घालत आहे. सो तुम्ही थंय एरोनॉटिक्स इंजिनिअरिंग केल्यापर्यंत तुम्ही बोईंगांत थोड्या दिवस काम केलं. मग बोईंगांत कॉन्टिनेंटल एअरलाईन्स म्हणून एक होतं त्यांनी सब कॉन्ट्रॅक्ट देत इंजिन सगळे रिपेअर करले थंय अंत तर आम्ही सियाटल म्हणते टाईम अंत. आणि कोल्ड वेदर ते न्यूयॉर्क कोल्ड सियाटल कोल्ड आता काय तर दुसरं काही तर जावलं म्हणून माझे प्लॅन मला काम गावत नंतर. सो कॉन्टिनेंटल सब कॉन्ट्रॅक्ट झालं हो कॉन्टिनेंटल 2-3 जण मला परिचय झाला. त्याने म्हटलं कॉन्टिनेंटल हे तर काम कॉन्टिनेंटल घालं तुला गावतं काम म्हटलं. कॉन्टिनेंटल घातलं इमिडिएट मला काम गावलं. त्याच्यानं मी सीधं ह्युस्टन आलं कॉन्टिनेंटल केलं. थंयसून मागीर तुम्ही नासाचं काम करता. नासाच म्हटल्यार कॉन्टिनेंटल सब कॉन्ट्रॅक्ट नासाच होते. तर नासाचे जितले जेट्टेंत होते ते सब कॉन्ट्रॅक्ट टू कॉन्टिनेंटल एअरलाईन्स. सो आम्ही आमच्या ह्युस्टन एअरपोर्टसून एलिंगफील्ड एअरपोर्ट म्हणून आसा थंय पूर्ण नासाचे फ्लाईट आहे. नासाचे स्पेसशिप नाही नासाचे शटल्स घेतलं ना ते आम्ही काम करत. सो इट वॉज अ सब कॉन्ट्रॅक्ट बाय कॉन्टिनेंटल टू नासा. तुम्ही काम करत असताना हे हॉटेल करला होणं कितीला इंटरेस्ट आहे. हॉटेल माझे ते काय तर करलं बाय म्हणा दिसून आशा होतं. आणि काय तिथले हे इम्पॉर्टंट सिक्कलं काय नाही आता देन एअरक्राफ्ट आणि हे आणि इडली वड्या कसं गोत्तं त्यात दिसून. आणि पप्पाच्या अम्मान काम केलं बघलं तर अम्माच्या घर तीर्थळी त्यांचं रेस्टॉरंट होतं. अज्ज हिरेडकन दखले रेस्टॉरंट होतं. पप्पन रांदपी काम केलं ना तो अगे रांदपाच्या अगे मला बेसिक गोत्तं तुमच्या रक्तांत होय म्हटलं मला रांदप करून अभ्यास नाही बघन अभ्यास असा. मी आता योचना करता खंय तर त्यांच्या केलेला असला रावडा बिना बिग शॉप म्हणजे तसं होणं चिकन बघन. तो मला एक काय म्हणत नाही देवाचे एक अनुग्रह हा काय एक अट्ट म्हणणं आलं एक रेस्टॉरंट करलं बे म्हणून. आय नेवर इवन थॉट इन माय वाईल्डेस्ट लाईफ तर मी एकला रेस्टॉरंट करता म्हणून. अधीसून पप्पाला आम्हाला डॉक्टर करलं पूत असं असतात नाही या दुड्डू नाही म्हटलं रे एक पूत डॉक्टर व्हावं इंजिनियर व्हावं तसं की आशा होतं. मग काय करायचं असं भावताना एक रेस्टॉरंट खाली पडणं होतं कोणा रेंट दिलेलं नाही म्हणून वेकेट करून दिलं तर मी जाणंच येतं इस रेंटर्स असं म्हणणं होई म्हटलं इथले दुड्ड हवे हे करलं आधी हात घातलेलं आहे कचे फ्लोर प्लॅन कसं हवे सिटी कोड काय हवे ग्रीस ट्रॅप कसं आहे वेंटूड कसं कसं होत नाही आता. रेस्टॉरंट घेतलं आणि हात घातला स्लोली हेवणी तेवणी त्यांनी बोलन त्याच्या आधी 2-3 रेस्टॉरंट काम केलं तर म्हटलं बेसिक गोत्तं तर कसे ऑपरेट काम करायच्याच एक ओनर होऊन करायच्याच डिफरन्स असतो ना.
तसं फर्स्ट रेस्टॉरंट ಅಂತ तुम्ही तू कुकिंग तुम्ही तू ओनर तुम्ही तू कॅशर अगेव म्हटलं दन होते एक दोग जण होते त्याच्यानं चढ ठेवलं जालं नाही दखलं रेस्टॉरंट मित्र रांदपकरांचे भितऱ्यांचे बगांचे दोसेवगालांचे करिवकरांचे अगे करत होते न्यूयॉर्क ಅಂತ अगे फर्स्ट रेस्टॉरंट पक्का हल्लीच्या टाईपचा होय म्हटलं थोडं लिटल अपग्रेड तसं अगे स्टुडंट ಅಂತ लोकल्स ಅಂತ अगे खुशी झालं जेवण ज्यांना तसे डिमांड चढ झाल्यासारखं आय स्टार्टेड हायरिंग पीपल ओके तुम्ही प्युअर इंडियन व्हेजिटेरियन हॉटेल रेडी होय किती तुम्ही व्हेजिटेरियन हॉटेल करूनचा आयडिया काय असेल आधीच अम्मा पप्पागे व्हेजिटेरियन कोण आमच्यात मीठ खाण नाही ಅಂತ त्याच्यानं ते मला काय म्हण गोत ना आय जस्ट वॉन्टेड टू व्हेजिटेरियन फेल्ट व्हेरी कम्फर्टेबल मग जेवण एक जनास देनता मग थोडं आत्मा शांत गावता लायक जेवण देन तसं त्यांचं एक कसलं एक हानिकाराचे जेवण नाही द फूड फॉर द सोल म्हणून सांगतात नाही सो दॅट वॉज द होल आयडिया व्हेजिटेरियन तर करला आणि अगेकडे बघताना नॉनव्हेज जसं तसं असं युनिक एक आमचे गावाचे जेवण म्हणून काही नाही होते त्या टायमात होते एक दाखले वुडलँड्स होते आणि एक उडपी होते त्या टायमात मी उडपी आहे ओपन करण्याच्या आधी एक उडपी होते कडंदले कृष्णराव आमचे वुडलँड्सचे ओनर ह्यांच्यात त्याने ओपन केलं त्यांनी बंद करण्याचे प्लॅन होते त्याच्यासाठी ते नाव मी घेतलं त्यांचं उडपी कॅफे म्हणून ओके देन तुम्ही एक स्टार्ट केल्यापर्यंत तुम्ही कंटिन्युअस एन2 रेस्टॉरंट सर मी केलं होय आधी जर्नी एक तुमचं ते एन2 रेस्टॉरंटवर कसा जर्नी झाला प्लॅन नाही होता अगे अनएक्सपेक्टेड झालेलं हे अगे एक एक्झाम्पल मी देता मी डॅलसन गेला तो दॅट वॉज माय 5th रेस्टॉरंट एक्झाम्पल मी देता डॅलन्स आमचे उमानाथ भट्ट असा त्यांच्या घरी सुधीराच्या घरी गेला ते जाऊन असे बैसन जेवण करून मी त्यांसून बाकी दोन डॅलस गेला त्यांचे एक बघांचे आमचे एक संबंधाचे जातींचे म्हणून आशे असतं ना तसं उमानाथ भट्ट दिसून कनेक्शन त्यांचं घरी जेवण करणं बाहेर मी आणि बायल वापर त्याचा आपले 3 रेस्टॉरंट होते डॅलसन त्यांना हे एक रेस्टॉरंट उडपी म्हणून होते आधी ते कसाला प्रॉब्लेम अंत बंद झाल्यानंतर तो असं जाऊन बघलं रेस्टॉरंट बंद असं ही ते उडपी करूया म्हण तसं हात घातलं ते किट ओपन केलं क्लिक झालं रेस्टॉरंट लाईक बिझनेस झाला कोणी तसं असं करता करताना अनेक युस्टनंतर अनेक ओपन केला अगदी कस्टमर येऊन सांगता माझ्याकडे एक ओपन कर थई एक ओपन कर म्हणून सांगता ना आय केप्ट ओपनिंग अँड बँकर्स वर व्हेरी हेल्पफुल लोन देन तो विचारलं कुठे बट तुम्ही फर्स्ट स्टार्टिंग होटेल करताना तुम्ही किती $50 घेतलं मी अमेरिका येतात एक $51 काही होतं मापील करताना आधी मग थोडं लोन घेणं फ्रेंड्स आपल्याला घेऊन आगे कोणापील सांगाल नाही मापील $50 असा म्हणून कोण लोन देन नाही येऊन इथलं बरंच झालं असलं दुड्डागे घरी धाडतो म्हटलं अम्मा पप्पाने भंगन होते ना एक $50-60 काय होतं मापील काय तर करलं म्हणून रेस्टॉरंट हात घातला असा आणि त्यांचं 1 महिन्याचे डेपॉझिट 1 महिन्याचे रेंट देवला एक 2-3 जण फ्रेंड आपल्याला आधीच बोला ना की दुड्ड अरेंज केलं त्यांचं गोत नाही मापील 50 असं म्हणून त्यांनी योचन केलं हे दुड्ड असं म्हणत मी केलं मग मापील क्रेडिट कार्ड होतं तो क्रेडिट कार्ड होता की थोडा दुड्ड पुरं घालणं ओपन केलं मी रेस्टॉरंट तुम्ही त्यांचं तुमचं काम पुरं सोडल्यानंतर नाही मी काम करत होतो युनायटेड कॉन्टिनेंटल ಅಂತ काम करत होते रात्री नाईट शिफ्ट दिनंतर मी रेस्टॉरंट होतो रेस्टॉरंट कारण मी रात्री एअरलाइन्स जात होतो उद्देशी काम करणे 4 घंटे निदान वापस रेस्टॉरंट त्यामध्ये तुमचं US तर तुमचा वरड होता होय माझे बायलाच मी न्यूयॉर्क ಅಂತ मीट केला संगीता म्हणून नाव आणि त्याला मी हित बँगलोर ಅಂತ मीट करत एकदा आमच्या सेम फ्लाईट आल्यानंतर मी थोरला साईबाबा डिवोटी तेव साईबाबा डिवोटी ते पुटबर्ती जाणतो सेम फ्लाईट मी होता असं बोलता बोलता एक दिन मी प्रपोज केला मला वरड कारण गो ಮಾಡದು त्यात तयार नाही होतं ते म्हटलं इंडियनचा ग्रीन कार्ड वरड करंत तुला करत नाही म्हणायचे गंमत ओके ते सेटल्ड इन अमेरिका होय होय ओके सो देन ती काम करीत होती बँकात काम करत होते आणि मी रेस्टॉरंट ಅಂತ एअरलाइन्स ಅಂತ होते ओके सो तुमचा उद्योग सोडून तुम्ही फुल टाइम हॉटेल केदा 2005 मी फुल टाइम स्टार्ट केलं ओके ताई सर हे अंत तुम्ही त्यापर्यंत तुम्ही आउटसाइड कॅटरिंग सुरू करतात थरथरल्या फंक्शनस पुरा कॅटरिंग पुरा सकता ह्या कसा जर्नी थरथरलं म्हणलं रेस्टॉरंट ಅಂತ आमचे नाव झालं लायक जेवणागेर लायक ಅಂತ अद्दी आमचं एम्बेसी कॉन्सुलेट जनरल असून इंडियन कोण ಅಂತ डिग्नेटरी त्यांचं जेवण ಅಂತ थोरले कॅटरिंग माझे फर्स्ट मायक्रोसॉफ्टचे आयला ते तर 12,000 जन ह्यूस्टन ಅಂತ झालंते म्हटलं 70,000 अटेंडिंग होतं त्यांत एक 12,000 जण इंडियनचे जेवणाचे ते मालेगावले फर्स्ट इंडियाचे थोरले कॉन्ट्रॅक्ट मालेगावले ते झालं मग स्लोली अक्काचे कन्व्हेन्शन कोंकणी कन्व्हेन्शन इंटेल होते स्लोली मला थोरले कॅटरिंग गावले
इंडियासून जावन तरी प्रत्येकलो VIP फिल्म स्टार्स होंदे पॉलिटिकल हे होंदे कोण होंदे तुमच्या रेस्टॉरंट जावचे वापस येणार ह्युस्टन टेक्सासात आयल्यार 100% आमचे रेस्टॉरंट हे कनेक्शन कसं कनेक्शन काय म्हण गोत ना आदी कॉन्सुलेटाचे गव्हर्मेंटाचे म्हटल्यार कोण आयल्यार रेकमेंड करता ಅಂತ थंय जावन बॉलिवूडाचे तसं ಅಂತ मला थोडं कनेक्शन ಅಂತ शाहरुख खान होंदे या तुमचे सिंगर सोनू निगम होंदे कोण आयल्यार त्यांच्यासारखे ह्युस्टन आयल्यार एक उडपी कॅफे मागीर तेनेच वर्ड स्प्रेड करतात दुसरं बॉलिवूड ॲक्टर थंय गेल्यार हीच जावा म्हणून आमचे राष्ट्रपती होते अब्दुल कलाम होय तुमच्या हॉटेल्स भारी लाईक करीत तुमच्या रेग्युलर तुमच्या हॉटेल्स रेस्टॉरंटास विजिट करीत होय हे कनेक्शन कसं आयला अब्दुल कलामाचे म्हटल्यार आदी तेणी आयिल्ले तेदो फर्स्ट टायम तेदो आयिल्ले तेदो तेणी प्रेसिडेंट होंते इंडियाचे ही केम एन ऑफिशियल विजिट ओके टू ह्युस्टन आयिल्ले ह्युस्टन आयिल्ले तेणी प्युअर वेजिटेरियन तेणी म्हटल्यानी मला प्युअर वेजिटेरियन जेवण हवं नॉन वेज केलं रेस्टॉरंटात त्याचं नको म्हणून तेदो मला चूज केलें उडपी कॅफे अदी माझे जेवण फर्स्ट टायम तेणे आयिल्ले त्यांचे बँकवेट होते त्यांत माझे केटरिंग होते एक 500 जनास ते जेवण करून त्यांचं खुशी जावन मला बोलें इतरलें तुला खंयचे खाय म्हणून त्याने मागीर इतरलें मला तुम्ही मला US आयिल्ले माझ्या फ्लायटान तुम्ही येवले होंता हा म्हणून मी हा म्हटलें तेजे मागीर तेणे कितलेदा आयलें ते US इवन वेन ही वॉज प्रेसिडेंट नॉट इवन एज अ प्रेसिडेंट मी त्यांचे वट्ट फ्लायटान त्यांचे वट्ट जावन त्यांचं कितले त्यांचे 10 जण कितले मी रांदप करून त्यांना त्यांच्या वट्ट तुम्ही त्यांच्या फ्लायटान जावन या त्याने तुमचं सर्व्हिस तिथलं लायक म्हणून बघून लास्ट तुम्हाला त्यांची पुरा बुक ऑटोग्राफ पूरा बुक सुमार एक 5-6 बुक त्याने ऑटोग्राफ करून मला दिल सन होय त्यापर्यंत मोदी अमेरिका आयला फर्स्ट मोदी विजिट होय फर्स्ट मोदी आयले हांव ह्युस्टन कॉन्सुलेट जनरल होते त्याने फोन करून सांगलें त्यानं असे सुमार एक 25 शेफासागे गेल्स नोटीस तुझे एक सेलेक्ट केल्सन मेनू क्रिएट करले आणि मोदी असं टायम असेल त्याचा तुम्ही रांदप गिंदप करचे काय नाही मेनू क्रिएट करायचे थंय जाऊन थोडं बघायचे आणि कुक सगळ्यांत मी ओके म्हणून एक पुण्य आमचे हेम्मेचे काम नाही तो गेल्ले आमी न्यूयॉर्कांत युनायटेड नेशनांत होंदे मागीर पियर 21 हॉटेलांत तेंचे बँकवेट घेवन तेदे एक सुमार 7-8 किचन कुक्स होंते इंडियासून आयिल्ले हिंचे वेरी वेल नोन कुक्स फ्रॉम अमेरिका तेंचे वट्ट आमी थोडे सेरून रांदप केल्लें करतना नेक्स्ट डे त्यांचं व्हाईट हाऊस जावलें होंते व्हाईट हाऊस जावतना मला स्पेशल इन्विटेशन आयलें ते मला सिलेक्ट केल्सन म्हणून तेजे मी व्हाईट हाऊसांत जावन त्यांचं रांदप करत घातलें ओके कोरोना टायमांत प्रति दिनस ते रस्ते बदी बीदी बरे जाल्ल्या अनाथांस फूड नसतल्यांस तुम्ही साधारण प्रति दीस 200 जनांस फ्री फूड सप्लाय करता एक एक्सपिरियन्स म्हटल्यार आमास देवान सद्यात दिलें तें थोडे तो इतल्या वरात जाल्या आनी आमी थोडे बंगांत ओर आयिल्ले हे कोविड टायमात सुमार जण बंगांत आमास बघायला जाल्लें नाही आणि आमचे थोडे वेजिटेबल ग्रोसरी स्टॉक होते काय गावत नाही होते जनास आणि होमलेस सगळे रस्त्यान पडून होते आता दुसऱ्यां तर थोडे असं होमलेसच कोण नाही तो आम्ही माझ्या कामाचे डिसायड केले रेस्टॉरंट कोण नेन्ने ते आम्ही त्यांसाठी दिना एक 200-250 जनांचं रांदप करून एक ऑलमोस्ट 1.5 वर्ष सर आम्ही केलं दिना जेवण देवनचे 200 जनांचं त्यांनी खंयचे जागांत आसा थंय व्हरून देत आम्ही सो तसे एक महिनेच एक 3,000 जनांचं जेवण दिवसा तसे कंटिन्यू करून 1 वर्षाचे वर जाल सर ओके आता तुमचं 2 जण पूत आसा ग्रॅज्युएशन जाल्स होय ते काय तर तुमच्या लायन असं हॉटेल येवचं काय माझे एकलं दखलो जील आता भारी इंटरेस्ट असा तर मी आता त्याला तर सोडून हित आयला असा हित ओके तो इंटरेस्ट घेतला असा बघायला आणि आता माहिती काय तर एक्सपान्शन करूनची आता सध्याच एक्सपॅन्ड करायची आयडिया नाही असं इंडियात काहीतरी अजून प्लॅन नाही तुम्ही सांगाल बघा योचन करला आता अजून प्लॅन नाही ओके ओके मस्त जण आमच्या समाजात यूथ्स नवे नवे बिझनेस करले स्टार्टअप्स करले प्रयत्न करतो सर त्यास तुम्ही काय करतो सांग तुमचं ॲडवाईस काय कसा स्टार्ट करलो बिझनेस कसा करलो कसं केलं तर सक्सेसफुल साध्य असं बिझनेस करायचे थोरले विषय नाही कोण हवे तर बिझनेस करलं तुम्हास एक मन असावं करलावे म्हणे एक अचीवमेंट करलावे एक करणं साध्य कसं म्हणतात त्यास हां ते एक असायला हवे जनास मी एक काय तर करणं दाखयला हवे जनास माझे एक म्हटल्यार तुम्हाला इंटरेस्ट नाही म्हटल्यार खंयचे बिझनेस जावन प्रयोजन नाही तुम्हाला एक इंटरेस्ट हवे ते इम्पॉर्टंट थिंग एक बिझनेस करले आणि एक कष्टाचे काम हे इतले काय इतले इझीचे काम नाही ते एक अचिवमेंट करला म्हटल्यार तुम्हाला एक इंटरेस्ट आहे इंटरेस्ट असल्यार एक बिझनेस करले म्हणटा बिझनेस करचे आधी थोडे तुम्ही
कसले बिझनेस करला म्हण एक माइंडसेट करला बाय. आता मी एक केटरिंग मी एक रेस्टॉरंट केलं म्हण तुम्ही रेस्टॉरंट केलं जाऊ नका. तुम्हाला रेस्टॉरंट एक्सपिरियन्स करलं म्हण असल्यावर मात्र करा. नाहीतर तुम्हाला एक इंडस्ट्रीत एक इंटरेस्ट या वेल्डिंगाचे होंदे या फार्माचे होंदे या कसले एक तुम्हाला इंटरेस्ट तर त्यांत जावा. आणि एकलो एक कलर्सान मी त्याच्यासारखे सक्सेस व्हावं म्हटलं भंग असा म्हटलं तुम्हाला एक्सपिरियन्स नाही ना एक इंटरेस्ट हवं. ओके. तुमच्या अचिव्हमेंटचे थोडे फोटोज दाखवता आम्ही जस्ट त्याच्या ಬಗ್ಗೆ थोडं माहिती द्या. हे मी फर्स्ट दिवस इंडियासून बाहेर सरला हे बँगलोर एअरपोर्ट अंत बँगलोर रेल्वे स्टेशन काढलं फोटो अम्मा माझे 4 जण बहिणी. ओके. नेक्स्ट वन हे माझे ट्रॅव्हलिंग युरोप अंत ओके. युरोप अंत हे माझे सायकलिंग ट्रॅव्हल युरोप मागे थोडे एक रशियाचे फोटो असतात थंय. ओके. हे युरोप अंत सायकलिंग रशियन तो सायकलिंग असतात थंय 4-5 फोटोज असतात. ओके. हे तर कॉर्नर वन इज लेनिनग्राड अंत काढले फोटो तर ओके. ओके. वर्ल्ड टूरचा पुरा हेच वर्ल्ड टूराचे होय. हे माझे फर्स्ट कर्नाटक स्टेट चॅम्पियनशिप होय. कर्नाटक स्टेट मेडल स्प्रिंट अंत मागे रोड अंत 2 अंत गावलो असा. हे मी परांची लास्ट इयर हे जमैकंत चॅम्पियनशिप घेतलेलं मी. आता मी रेसेस जमैकंत गेलांत हे आता एक 7-8 मंथ गो. तुमचं सायकलिंग रेसिंग पुरा आता चलता असा या होय. हे परांची मेक्सिकोंत GFNY मेक्सिको रेस अंत हे मला सिल्वर मॉडेल गावलं. साधारण डेली कितल्या प्रॅक्टिस करतात. आम्ही एक 2 गंटे प्रॅक्टिस करता एक 40 मैल आता 40 मैल जाणता मी. हे माझे पोडियम फर्स्ट पोडियम म्हटलं नंबर 1 गोल्ड मेडल ते नायजेरियाचे असा मागे पेरूचे असा मागे मेक्सिकोच्यानी असतात ते रेग्युलर प्रॅक्टिस दे. हे माझे बोईंग अंत काम केलं तर काढलं फोटो स्टार्टिंग अंत होय. हे व्हाईट हाऊस अंत कुक्काचे वट. हे आमचे जय शिवशंकर फॉरेन एक्सटर्नल अफेअर मिनिस्टर त्यांनी मोदी येऊनचे अध्याय आले तर आम्ही अरेंज केलं. हे माझे त्यात कोविड अंत केलेल्यांत आमच्या फोर्ट बँडाच्या जड्जांनी आम्हाला सर्टिफिकेट रेकॉग्निशन केलं. हे अब्दुल कलाम प्रेसिडेंट असताना हे दिले जेवण. रेस्टॉरंट हे केटरिंग अंत. हे परांची माझ्या मेक्सिकोचे द विनिंग जर्सी सायकलिंग अंत जर्सी इम्पॉर्टंट नाही मेडल इम्पॉर्टंट नाही जर्सी. सो मला हे जर्सी विन केलं मी. विश्व कोंकणी चॅनलच्या अदम्य कोंकणी चैतन्य कार्यक्रमात आज मुख्य अतिथी होऊन भागविसल्या अमेरिकेच्या सतीश राव मराठे ह्या वीक्षकाच्या परावानं धन्यवाद सांगतो. धन्यवाद.